शहरातल्या नागरिकांचं जीवनमान उंचावणं म्हणजे विकास. उंच इमारती, मोठे रस्ते किंवा गार्डन किंवा हे या सगळ्या अनुषंगिक बाबी आहेत. पण मालवण शहरामध्ये आज जी 20-25 हजार लोक नागरिक राहत आहेत आणि साधारणतः 10 लाख लोक, ज्याला फ्लोटिंग पॉप्युलेशन म्हणतात, हे पर्यटनाच्या माध्यमातून इथं येत आहे. इथं आल्यानंतर त्यांच्या मनामध्ये, हे आलेल्या पर्यटकांच्या आणि इथं राहणाऱ्यांच्या, होय मी एका वैभवशाली, सुखी, समाधानी, यातला समाधान हा खूप महत्वाचा शब्द आहे, या अशा शहरात राहतोय, हा त्यांचा सगळ्यात महत्वाचा दृष्टिकोन झाला पाहिजे. आणि त्याच्यासाठी म्हणून आपण काम केलं पाहिजे, ही सगळ्यात महत्वाची बाब. शहरातल्या नागरिकांचं जीवनमान उंचावणं म्हणजे विकास. उंच इमारती, मोठे रस्ते किंवा गार्डन किंवा हे या सगळ्या अनुषंगिक बाबी आहेत. पण मालवण शहरामध्ये आज जी 20-25 हजार लोक, नागरिक राहत आहेत आणि साधारणतः 10 लाख लोक, ज्याला फ्लोटिंग पॉप्युलेशन म्हणतात, हे पर्यटनाच्या माध्यमातून इथं येत आहे. इथं आल्यानंतर त्यांच्या मनामध्ये, हे आलेल्या पर्यटकांच्या आणि इथं राहणाऱ्यांच्या, होय मी एका वैभवशाली, सुखी, समाधानी, यातला समाधान हा खूप महत्वाचा शब्द आहे, या अशा शहरात राहतोय, हा त्यांचा सगळ्यात महत्वाचा दृष्टिकोन झाला पाहिजे. आणि त्याच्यासाठी म्हणून आपण काम केलं पाहिजे, ही सगळ्यात महत्वाची बाब.